नमस्कार मंडळी. कालपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. तुम्हाला माझ्या पाठीमागच्या माळ्या दिसत असतील. त्यामध्ये पूर्ण भरून गेल्या होत्या. तर पाणी मळीतलं पाणी भरून बांधावरून ओव्हरफ्लोसुद्धा होत होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय सध्या कोकणामध्ये. आणि त्यातच काही ठिकाणी भातशेतीची कामं आहेत ते अजून सुरू आहेत. तुम्हाला आमच्या शेजारीसुद्धा भातशेतीची कामं आहेत ते अजून सुरू आहेत. आमची लावणी झाली आहे, त्यांची चालू आहे. पण पावसाचं प्रमाण एवढ्या जोरात आहे की भात जे आहे मळीतलं रोप ते सुद्धा दिसत नाही, ते सुद्धा पूर्ण पाण्याखाली गेलं आहे. त्यातच काल आपल्या ते खेळशेतला चिखल नांगरणी स्पर्धा पार पडली आणि आज रामपूरला. तर या दोन्ही ठिकाणचे जे निकालाचे व्हिडिओ आहेत ते आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत. तुम्हाला या व्हिडिओच्या खाली लिंक मिळून जाईल. तर ती व्हिडिओ आजच बघा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.